ഗുഹ്യം പരമം ലോകേ സർവരക്ഷാകരം നൃണാ എന്ന കസ്യചിദാഖ്യാതം തന്മേ ബ്രൂഹി പിതാമഹ ബ്രഹ്മോവാച അസ്തി ഗുഹ്യതമം വിപ്ര സർവഭൂതോപകാരകം ദേവ്യസ്തു കവചം പുണ്യം തച്ഛൃണുസ്വ മഹാമുനേ പ്രഥമം ശൈലപുത്രേധി ദ്വിതീയം ബ്രഹ്മചാരിണീ തൃതീയം ചന്ദ്രഖണ്ഡേധി ഊഷ്മാണ്ഡേധി ചതുർത്ഥകം പഞ്ചമം സ്കന്ദമാദേധി ഷഷ്ടം കാർത്യായനീതി ച സപ്തമം കാളരാത്രീധി മഹാഗൗരീതി ചാഷ്ടമം നവമം സിദ്ധിദാ പ്രോക്ത നവദുർഗാ പ്രകീർത്തിദാ ഉത്തന്നിതാനി നാമാനി ബ്രഹ്മണൈവ മഹാത്മനാ അഗ്നിനാം ദഹ്യമാനസ്തു ശത്രുമദ്യഗതോരണേ വിഷമേ ദുർഗമേ ചൈവ ഭയാർത്താ ശരണം ഗതാ നദേശാം ജായതേ കിഞ്ചിൽ അശുഭം രണസങ്കടേ നാപദം തസ്യ പശ്യാമി ശോകദുഃഖഭയം നഹി യസ്തു ഭക്ത്യാ സ്മൃതാ നൂനം തേഷാം ഹൃദി പ്രജായതേ വാരാഹീ മഹിഷാസന ഐന്ദ്രീ ഗജ സമാരൂഢ വൈഷ്ണവീ ഗരുഡാസന മാഹേശ്വരീ വൃഷാരൂഢ കൗമാരീ ശിഖിവാഹന ബ്രാഹ്മീ ഹംസ സമാരൂഢ സർവാഭരണഭൂഷിത നാനാഭരണ ശോഭാഢ്യ നാനാരത്നപശോഭിത ദൃശ്യന്തേ രഥമാരൂഢ്യ ദേവ്യാ കോദസമന്യിതാ ശംഖം ചക്രം ഗദാശക്തി ഹലം ച മുസലായുധം ഖേടകം തോമരം ചൈവ പരശും പാശമേവ ച കുന്ദായുധം ത്രിശൂലം ച ശംഖായുധമനുത്തമം ദൈത്യാനാം ദേഹനാശായ ഭക്താനാമഭയായ ച ധാരയന്ത്യായുധാനീർത്ഥം ദേവാനാം ചഹിതായ വൈ നമോ ബലേ മഹാസാഹേ മഹാഭയവിനാശിനീ ത്രാഹി മാം ദേവി ദുഷ്പ്രേഷേ ശത്രൂണാം ഭയവർദ്ധിനീ പ്രാചാം രക്ഷതു മാമൈന്ദ്രീ ആജ്ഞേയാമത്നിദേവതാ ദക്ഷിണേ ചൈവ വാരാഹി നൈര്യതാം ഗഡ്ഗധാരിണീ പ്രതീച്യാം വാരുണീ രക്ഷേ വായവ്യാ മൃഗവാഹിനീ രക്ഷേരിച്ചൗഭേരി ഈശാനാം ശൂലധാരിണീ ഊർധം ബ്രഹ്മാണി മേ രക്ഷേ അധസ്തേഷ്ണിതം ദശ ദിശോ രക്ഷേ ചാമുണ്ടാ ശവവാഹന ജയാമ്യാജാകൃത പാതു വിജയാ പാതു പൃഷ്ടദാ അജിതാ വാമ പാർശ്വേതു ദക്ഷിണേ ചാപരാജിതാ ശിഖാമുദ്യോദിനീ രക്ഷേ ഉമാമൂർധന്യവസ്ഥിതാ മാലാധരീ ലലാടേ ച ഭൂവോ രക്ഷദ്രശസ്വിനീ നേത്രയോ ചിത്രഖണ്ഡാ ച യമഖണ്ഡാ ച നാസിയേ ശംഖിനീ ചക്ഷുഷോർമധ്യേ ശ്രോത്രയോ വിന്ധ്യവാസിനീ കപാലോ കാളികാ രക്ഷേ കർണമൂലേ ദുശാംഗരീ നാസികായാം സുഗന്ധാ ച ഉത്തരേ തേജചർത്തികാ അധരേ ചാമൃതകലാ ജിഹ്വായാം ദുസരസ്വതീ ദന്താൻ രക്ഷതു കൗമാരീ കണ്ഠമധ്യേ ദു ചണ്ഡികാ ഖണ്ഡികാ ചിത്രഖണ്ഡാ ച മഹാമായാ ച താലുകേ കാമാക്ഷീ ചിംബുകം രക്ഷേ വാചം മേ സർവമംഗളാ ഗ്രീവായാം ഭദ്രകാളീ ച പൃഷ്ടവംശേ ധനുർധരീ നീലഗ്രീവാ ബഹീ കണ്ഠേ നളികാ നളകൂപരീ ഖഡ്ഗധാരിണ്യ ഭോസ്കന്ധോ ബാഹുമേ വജ്രധാരിണീ ഹസ്തയോർദണ്ഡിനീ രക്ഷേ അംബികാം ചാങ്കുലീഷു ച നഗാം ശൂലേശ്വരീ രക്ഷേ കുക്ഷിം രക്ഷൻ നളേശ്വരീ തനോ രക്ഷൻ മഹാലക്ഷ്മി മനഃശോകവിനാശിനീ ഹൃദയേ ലളിതാ ദേവി ഉദരേ ശൂലധാരിണീ നാഭിം ച കാമിനീ രക്ഷേ
गुह्यं गुह्येश्वरी तथा बोधनाथा च मेडं मे गुदं महिषवाहिनी प्रज्ञां भगवती रक्षे जानुहि विन्ध्यवासिनी जङ्घे महाबल प्रोक्ता जानुमध्ये विनायकी उर्फयोर्नारसिंहीजा पादपृष्ठेमिदौजसि पाताकुली श्रीधरीजा पाददस्थलवासिनी नखान्द्रष्टा करालीजा केशाश्चैवोर्ध्वकेशिनी रोमकूपाणि कौबेरी त्वजं वागीश्वरी तथा रक्तमञ्जावसामासा नस्ति मेधांसि पार्वती आन्द्राणि कालरात्रिदु पित्तं च मगुडेश्वरी पद्मावली पद्मकोशे कवे चूडामणिस्तथा ज्वालामुखी नगज्ज्वाला अभेदा सर्वसन्धिषु शुक्रं ब्रह्माणि मे रक्षे छायाञ्छत्रेश्वरी तथा अहङ्कारं मनोबुद्धि रक्षन्मे धर्मचारिणी प्राणापानौ तदा व्यानं समानोदानमेव रजा यशकीर्तिं च लक्ष्मीं च सदा रक्षतु चक्रिणे गोत्रमिन्द्राणि मे रक्षे पशून्मे रक्ष चण्डिके पुत्रान् रक्षन्महालक्ष्मी भार्या रक्षतु वैरवी मार्गं क्षेमकरी रक्षे विजया सर्वदा स्थिता रक्षाहीनं स्वस्थानं वर्जितं कवचेन तु तत्सर्वं रक्ष मे देवि जयन्ती पापनाशिनी पदमेकं न गच्छेतु यदिच्छे शुभमात्मना कवचेनावृतो नित्यं यत्र यत्र हि गच्छति तत्र तत्रातलाभश्च विजया सर्वकामिका यं यं चिन्तये कामं तं तमाप्नोति निश्चितं परमैश्वर्यमधुलं प्राप्स्यते भूतले पुमा निर्भयो जायते मर्त्य सङ्ग्रामेष पराजिता त्रैलोक्ये तु भवेत् पूज्य कवचेनावृत पुमान् इदं तु देव्या कवचं देवानामपि दुर्लभं एप्पडे प्रयतो नित्यं त्रिसन्ध्यं श्रद्धयान्यदा देवी कला भवेत्तस्य त्रैलोक्ये चापराजिता जीवे वर्षशतं साग्रम् अपमृत्युविवर्जिता नश्यन्तीं व्याधयः सर्वे लोदा विस्फोटकादया स्थावरं जङ्गमं चापि कृत्रिमं चापि यद्दिशम् अभिजाराणि सर्वाणि मन्त्रयन्त्राणि भूतले भोजराखे जराश्चैव जलजाश्चोपदेशिका सहजा कुलजा माला रागिनी शागिनी तथा अन्धरीक्षचरा घोरा रागिन्यश्च महाबला ग्रहभूतपिशाचाश्च यक्षगन्धर्वराक्षसा ब्रह्मराक्षसवेताला कूष्माण्डा वैरवादया नश्यन्ति दर्शनं तस्य कवचे हृदि संस्थिते मनोन्नतिर्भवेदाज्ञा तेजो वृद्धिगरं वरं यशसा वर्धते सोऽपि कीर्तिमण्डितभूतले जपे सप्तशतीं चण्डी कृत्वा तु कवचं पुरा यावद्भूमण्डलं तिष्ठे सशैलेवनकाननं तावदिष्टति मेधिन्या सन्तति पुत्रपौत्रिकी देहान्ते परमं स्थानं यत्सुरैरपि दुर्लभम् प्राप्नोति पुरुषो नित्यं महामाया प्रसादता तत्र महासुरेन्द्रे सेन्द्रासुरावन्नि पुरोगमासा कात्यायनी तुष्टुगुरिष्टलाभा विकाशिवक्लाब्ज विकासिताशा देवि प्रवन्नार्ति हरे प्रसीदा प्रसीद मादेर्जगदोऽखिलस्य प्रसीद विश्वेश्वरि पाहि विश्वं त्वमीश्वरी देवि चराचरस्य आधारभूता जगदस्त्वमेका महीस्वरूपेण यदस्थितासि अपास्वरूपस्थितया त्वयैदल् अप्रायते कृष्णमलङ्गिवीर्ये
तं वैष्णवी शक्ति अनंद वीर्या विश्वस्य बीजं परमासि माया सम्मोहितं देवी समस्तमेदल तं वै प्रसन्ना भुवि मुक्ति हेदु विद्या समस्तास्तव देवी वेदा त्रियः समस्ता सहला जगत्सु त्वयैकया पूजितमम्बयैद कादे स्तुतिस्तु व्यपरा परोक्ति सर्वभूताय दा देवी स्वर्गमुक्ति प्रदायिनी त्वं स्तुता स्तुतयेकाभा भवन्तु परमोक्तया सर्वस्य बुद्धिरूपेण जनस्य कृति संस्थिते स्वर्गापवर्गदे देवी नारायणी नमस्तुते कालकर्ताधिरूपेण परिणामप्रदायिनी विश्वस्योपरदौ शक्ते नारायणी नमस्तुते सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते सृष्टिस्थितिविनाशाना शक्तिभूते सनातनी गुणाश्रये गुणमये नारायणी नमोस्तुते शरणागत दीनार्ता परित्राणपरायणे सर्वस्यार्थिहरे देवी नारायणी नमोस्तुते हंसयुक्त विमानस्थे ब्रह्माणी रूपधारिणी कौशाम्बरचरिगे देवी नारायणी नमोस्तुते त्रिशूलचन्द्रहिदरे महावृषभवाहिनी माहेश्वरी स्वरूपेण नारायणी नमोस्तुते मयूरकुक्कुटहृदे महाशक्तिधरे नखे कौमारी रूपसंस्थाने नारायणी नमोस्तुते शङ्खचक्रगदाशङ्ख गृहीत परमायुधे प्रसीद वैष्णवीरूपे नारायणी नमोस्तुते गृहीतोग्रमहाचक्रे द्रष्टोद्धृतवसुन्दरे वराहरूपिणी शिवे नारायणी नमोस्तुते नृसिंहरूपोऽग्रेण हन्तुं दैत्याकृतोद्यमे त्रैलोक्यत्राणसहिते नारायणी नमोस्तुते किरीटिनी महावज्रे सहस्रनयनोज्ज्वले वृदप्राणहरे चैन्द्रि नारायणी नमोस्तुते शिवदूतिस्वरूपेण हतदैत्यमहाबले घोररूपे महारावे नारायणी नमोस्तुते दर्शकरालवदने शिरोमाराविभूषणे चामुण्डे चन्द्रमदने नारायणी नमोस्तुते लक्ष्मीलज्जे महाविद्ये श्रद्धे पुष्टिस्वदे ध्रुवे महारात्रि महामाये नारायणी नमोस्तुते मेधे सरस्वतीवरे भूदिभ्रवितामसि नियते त्वं प्रसीदेशे नारायणी नमोस्तुते सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्तिसमन्विते भवेभ्यस्ताहिनो देवि दुर्गादेवि नमोस्तुते एतद्देवदनं सौम्यं रोदनत्रयभूषितं पादुनः सर्वभूतेभ्य कात्यायनि नमोस्तुते ज्वालाकरालमत्युग्रम् अशेषसुरसूदनं त्रिशूलं पादुनो वीरे भद्रकाली नमोस्तुते हिनस्ति दैत्यतेजांसि स्वनेनापूर्यया जगल् साखण्डा पादुनो देवि पापेभ्यो सदुदानिव असुरासृगासपङ्ग चर्चिदास्ते करोज्ज्वल शुभाय गड्गो भवतु चण्डिके त्वानदाभयम् रोगानशेषानपहंसि दुष्टा रुष्टादुकामान् सकलानभीष्टान् त्वामाश्रितानां न विभन्नराणा त्वामाश्रिता ह्याश्रयता प्रयान्ति एदल्कृतं यत्कदनं दयाद्या धर्मदिशां देवि महासुराणां रूपेण गैर्बहुदात्ममूर्ति
कृत्वाम्बिगे तल्प्रकरोति कन्या विद्यासु शास्त्रेषु विवेकदीपे श्राद्धेषु वाक्येषु जकाददन्या मम त्वदर्थेदि महान्धकारे विभ्रामयत्ते ददीव विषम् रक्षांसि यत्रोग्रविषांस नागा यत्रारयो दस्युबलानि यत्र तावानलो यत्र ददाप्ति मध्ये तत्र स्थिता त्वं परिवासि विश्वम् विश्वेश्वरित्वं परिवासि विश्वम् विश्वात्मिका धारयसीदि विश्वम् विशेषबन्या भवदी भवन्ति विश्वासयो ये त्वयि भक्ति नम्रा देवि प्रसीद परिपालयनोरुभिदे नित्यं यदा सुरवदा ददु नैव सद्या पावानि सर्वजगदां प्रशमं नयाशु उत्पादपागजरिदां च महावसर्गान् प्रणादानां प्रसीदत्वं देवि विश्वार्थिहारिणी त्रैलोक्यवासिनामीदे लोकानां वरदा भवा देव्योवाच वरदाहं सुरगणा वरं यन्मनसे सदा त्वं वृणद्वं प्रयच्छामि जगदामुपकारकं देवौजु सर्वबाधा प्रशमनं त्रैलोक्यस्याखिलेश्वरी एवमेव त्वया कार्यम् अस्मदैर्यविनाशनम् देवि उवाच वैवस्वान्दरे प्राप्ते अष्टाविंशतिमे युगे शुम्भो निशुम्भश्चैवान्या उत्पत्स्येदे महासुरौ नन्दगोपगृहे जाता यशोदा गर्भसम्भव तदस्थौ नाशयिष्यामि विन्ध्याचलनिवासिनी पुनरप्यतिरौद्रेण रूपेण पृथिवीतले अवदीर्य हनिष्यामि वैप्रचिन्ताश्च धनवान् दक्षयन्त्यस्तदानुग्रान् वैप्रचित्तानहसुरान् रक्तगन्धा भविष्यन्ति दाडिमीकुसुभो मम तदो मा देवदा सर्गे मर्त्यलोके च मानवा स्तुवन्दो व्याहरिष्यन्ति सततं रक्तदन्दिगा भूयश्च शतवार्षिक्याम् अनावृष्टमनम्बसि मुनिभिः संस्तुता भूमौ सम्भविष्याम्य योनिजाम् ततः सदेन नेत्राणाम् निरीक्ष्यामि यन्मुनि कीर्तयिष्यति मनुजा सदाशिनुदि मां तदा तदोऽहमखिलं लोकम् आत्मदेहसमुद्भवै भरिष्यामि सुराशागै आवृष्टे प्राणधारकै चागम्बरीधि विख्याति तदा यस्याम्यकं भुवि तत्रैव जपदिष्यामि दुर्गमाख्यं महासुरं दुर्गा देवीति विख्यातं तन्मे नाम भविष्यति पुनश्चाहं यदा भीमं रूपं कृत्वा हिमाचले रक्षांसि रक्षयिष्यामि मुनीनां त्राणकारणा तदा मां मुनयः सर्वे तोष्यन्ध्यानं प्रमूर्तया भीमा देवीति विख्यातं तन्मे नाम भविष्यति यदा रुणक्यत्रैलोके महाबाधं करिष्यति तदाहं वामरं रूपं कृत्वा सङ्गेय षट्पदं त्रैलोक्यस्य हितार्थाय वदिष्यामि महासुरं रामरीति च मां लोका तदा तोष्यन्ति सर्वदा इत्थं यदा यदा बाधा दानवर्ता भविष्यति तदा तदा वदिर्याहं करिष्यामि संशयम् श्रीमल्पाण्डे पुराणे पावन्निगे मन्वन्तरे देवी महात्म्यं नारायणी स्तुति नमः।